शाय शाय शाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग. ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं केलं स्टाईल केलं मूड. तिच्या समोर फिक्क गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे. खरंच खूपच सुंदर आहे.